नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी सौ पूनम प्रवीण पाटील मल्हार ॲग्रो फार्म ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते। खूपच दिवस झालेले आहेत की आपला व्हिडिओच नाही। मला बऱ्याच जणांनी विचारलं की ताई खूप दिवस झाले तुमचा व्हिडिओ नाही असं म्हणून। बऱ्याच जणांचे तर फोनही आले आहेत की व्हिडिओ का नाहीत म्हणून। ते कसं झालं, समर वेकेशन होतं, त्याच्यामध्ये मुलांची काही ॲक्टिव्हिटी वगैरे किंवा काही गोष्टींमुळे व्हिडिओ झालाच नाही। त्याबद्दल मी क्षमा मागते की व्हिडिओ झाले नाही असं म्हणून। आणि तुम्ही जर मागे बघत असाल की मागचं बॅकग्राऊंड चेंज झालेलं आहे, तर उन्हाळ्यामध्ये काही चेंजेस केलेले आहेत आम्ही। मी त्याविषयी डिटेल्समध्ये व्हिडिओ टाकणार आहे, कारण ते पण खूप गरजेचं आहे, कारण ते नवीनच केलं आहे असं समजा। त्याविषयी आपण नंतर बोलू। आजचा विषय आपला थोडा वेगळा आहे। आता बऱ्याच जणांचे कॉल्स येतात, मेसेज येत असतात। मागच्या वेळेस मी नंबर दिला होता, कदाचित त्याचंच परिणाम आहेत। आपला आता व्हॉट्सअपचा ग्रुप पण तयार झालेला आहे। मी तो ग्रुपला जॉईंट होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देईल, त्यानुसार ज्यांना जॉईंट व्हायचं असेल ते जॉईंट होऊ शकतात। हा जो पाहुणा आहे जो खूप आवाज करतोय तो नवीनच आलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी जागा चेंज आहे। कालच आणलंय त्याला, जागा वेगळी असल्यामुळे तो खूप आवाज करतोय आज। तर थोडंसं सहन करा, कारण मला एकदा एका व्यक्तीने विचारलं होतं की तुम्ही कोंबड्याचा आवाज टाकलाय असं म्हणून। टाकलेला नाही आहे, ऑब्व्हियसली मी शेडमध्ये आहे, तर शेडमध्ये हा आवाज राहणारच आहे। आणि परत परत त्यांचा आवाज कट करणं म्हणजे व्हिडिओ कुठेतरी चुकलाय आणि म्हणून कट केलाय असं होतं। त्याच्यामुळे ते नको व्हायला, म्हणून आता सध्या कंटिन्यू चालू राहणार आहे। तर चला आपल्या विषयाकडे वळूया। तर बऱ्याच जणांचे फोन येत आहेत। बरेच जण असे आहेत की बरेच तरुण आहेत, बरेच वयस्कर पण आहेत जे ह्या व्यवसायात यायचं म्हणतात। बऱ्याच जणांचे ऑलरेडी काहीतरी व्यवसाय आहेत, त्यांना या व्यवसायात यायचं आहे। खूप चांगली गोष्ट आहे, व्यवसाय करायलाच हवा। जर तुम्ही सगळे व्हिडिओ बघितले असतील तर अगोदरही बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, किंवा सुरुवातीचे जे व्हिडिओ आहेत त्याच्यातही मी बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत की तुम्ही या व्यवसायात वळताय। पण जर तुम्ही कुणाचं ऐकून या व्यवसायात येत आहात तर ही चूक करू नका। बऱ्याच जणांचे जेव्हा फोन येतात, जेव्हा ते विशेषतः तरुण मंडळी जेव्हा ते माझ्याशी बोलतात, तेव्हा कुठे ना कुठे लक्षात येतं, किंवा मी बऱ्याचदा त्यांना प्रश्न करते त्याच्यानंतर मला हे उत्तरं मिळतात की त्यांना याच्यातलं काहीच माहिती नाही। बघा, या व्यवसायाचा अशी गोष्ट झालेली, आता जसं काय हा ट्रेंड चालू आहे कुक्कुटपालन हा, आणि या ट्रेंडमध्ये नवीन लोकांना यायचंय असं झालेलं आहे। तर असं जर असेल तर उगाच येऊ नका। आणि विशेषतः आईवडिलांचा पैसा जर तुम्ही याच्यात लावत असाल, आणि जर गरीब शेतकरी आईवडिलांना तुम्ही फसवत असाल, तर कृपया असं कधीच करू नका। अगोदरच तुम्हाला काहीच नॉलेज नाही आहे आणि त्यातल्या त्यात तुम्ही त्यांचा पैसा याच्यात लावणार आहात। बरं, तर तरुण पिढीचा असा प्रॉब्लेम आहे ना की त्यांना स्वतःला कष्ट बिलकुल करायचे नाही आहेत। आणि विशेषतः भरपूर जण, मला तरी असं वाटतं की यूट्यूबला व्हिडिओ पाहून त्यांचे जे टॅगलाईन असतात ना, इतके कोंबड्यांपासून इतके उत्पन्न, इतके सांभाळा तुम्हाला लाखोचा फायदा होईल, किंवा बऱ्याच जणांचे एकदम छान छान टॅगलाईन असतात, इंजिनिअरिंग सोडून अमेरिकेतनं वापस, इकडून वापस तिकडून वापस येऊन मी व्यवसाय चालू केला, मी इतका कमवतोय। तर बघा, बऱ्याच जणांनी तर कुक्कुटपालन ही एक फॅक्टरी तयार केलेली आहे, मी स्पष्टपणेच सांगेल। आणि ते फॅक्टरी चालवतात, ते कशा प्रकारे चालवतात, काय चालवतात ते सगळ्यांनाच माहिती, आणि त्या फॅक्टरीचं फळही काय मिळणार आहे हेही सगळ्यांना माहिती। तर असो, तो त्यांचा प्रश्न आहे। पण जे माझे व्ह्यूवर्स आहेत, आता माझे व्ह्यूवर्स म्हणजे माझा परिवार, माझ्या परिवारात काही मोठे बंधू आहेत, काही लहान आहेत, काही भगिनी पण जॉईंट होत आहेत। विशेषतः बऱ्याचशा लेडीजचाही मला फोन आहे। हे तर माझ्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे, कारण अगोदर मला खंत होती की लेडीज नाही आहेत। कारण लेडीजसाठी तर उत्तम आहे, तुम्ही कुणाचं टॅगलाईन पाहून, कुणाचं दुसऱ्याचं शेड पाहून, सोशल मीडियावरचं बॅकग्राऊंड पाहून नका येऊ। जर खरंच तुम्हाला करायचं असेल, खरंच तुम्हाला आवड असेल की ठीक आहे, काहीतरी करण्याची तुमच्यामध्ये उमेद असेल, तुमच्याकडे शेती आहे, जागा आहे, ठीक आहे, करा, काही हरकत नाही। कुठल्याही व्यवसायाला सुरुवातीलाच कुणालाच काही अनुभव नसतात, कुणालाच काही माहिती नसते, काहीच हरकत नाही ना, काहीच प्रॉब्लेम नाही, करा। पण करताना काही गोष्टी लक्षात ठेवा। तुमच्या डोक्यात आलं ना की करायचं, तर उभं करून नका देऊ लगेच, थोडा वेळ घ्या। आतापर्यंत तुम्ही करत नव्हते ना, 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 6 महिने वेळ घ्या। तुमच्या कुक्कुटपालनाचं एक नाव ठरवा, त्याच्यानुसार एक अकाउंट तयार करा,
बरेच जण शॉप एक लायसन तयार करतात. जर तुम्ही गावाच्या बाहेर करत असाल तर या लायसनची गरज नाही, पण जर गावाच्या खूप जवळपास असेल तर शॉप एक लायसन काढून घ्या. प्रॉब्लेम यायला नको. डॉक्युमेंटली सक्षम राहणं गरजेचं असतं. नवीन लोकांसाठी ह्या काही माहिती आहेत. शेडचा कॉस्ट काढा, एक ठिकाण सोडून 2 ठिकाणी फिरा, जाळी वगैरे सगळ्या गोष्टी बघा. कुक्कुटपालन म्हणजे आता जसं सांगतात की हो इतक्या कोंबड्या टाका तुम्हाला इतकं उत्पन्न दिसेल, किंवा बरेच जण आता मला सांगतात की ताई तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत, तुमचा व्हिडिओ आम्ही पाहिला ना तुम्ही व्हिडिओ, तर मला थोडं विचारा की याच्यामध्ये तुमचे एफर्ट्स किती आहेत किंवा किती कष्ट करावं लागतात, किती म्हणजे काही गोष्टींसाठी किती संघर्ष करावा लागतो, किंवा काही गोष्टी किती असतात की याच्यामध्ये नुकसान होतं. ते सहन करण्याची ताकद तुमच्यामध्ये जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत तुम्ही हा व्यवसाय करूच नका. ते अगोदर तेवढे सक्षम व्हा की नुकसान होणारे. कुक्कुटपालनात फक्त डॉक्युमेंटली जे मेन्शन केलं जातं की इतका खर्च लागणार आहे, इतकं खाद्य लागणार आहे, इतक्या पक्ष्यांना खर्च येणार आहे, ठीक आहे, ते डॉक्युमेंटली बरं असतं, ते डॉक्युमेंटलीच बरं वाटतं. वास्तविकता त्याच्या खूप उलट असते. 1-2 मासे असे पण आहेत ज्यांनी व्हिडिओ तयार केलाय की कोंबडी 120 ग्रॅम खाते, 100 ग्रॅम खाते, किंवा मलाही विचारण्यात येतं ताई कोंबडी पर दिवसाला किती खाते. अरे तुम्ही असा कसं काय प्रश्न विचारू शकतात? कुणाच्या खाण्याचं तुम्ही कसं काय एवढं हे कॅल्क्युलेशन लावू शकतात की तिने पर डे इतकंच खायला पाहिजे? असं नाहीये. तिचं खाणं हे तिच्या वयावर अवलंबून असतं. ते लहान पिल्लू आहे, 3 महिन्याचे, 15 दिवसाचे, 6 महिन्याचे, मोठं आहे, ह्या वयाचं डिफरंट. त्यातल्या त्यात परत पावसाळा आहे, उन्हाळा आहे, थंडी आहे, वातावरणाचाही फरक पडतो. उन्हाळ्यामध्ये ते जास्तीत जास्त पाणी पितात, थंडीमध्ये जास्तीत जास्त खातात, पावसाळ्यामध्ये वेगळं वातावरण असतं, कधी गरम कधी थंड, त्याच्यामुळे ते त्यानुसार खातात. ती जर अंडे घालणारी मादी असेल, ब्रीडर्स असतील, तर त्यांचं खाणं वेगळं असतं. ऑब्विसली तिला जर अंडे घालायचे तर त्याच्यासाठी तिला तसं खावंही लागेल. तर असे चेंजेस असतात. तर त्यानुसार तुम्ही त्यांचं कसं काय ठरवू शकतात की ते किती खातील असं म्हणून. आता मला 2रं वर्ष चालू आहे प्रोफेशनली करायला. घरच्या घरी तर मी बरेच वर्ष झालीत, पण प्रोफेशनली करायला मला 2रं वर्ष चालू आहे. तरी मला आजपर्यंत प्रामाणिकपणे सांगते खाद्याचं कॅल्क्युलेशन मला अजूनपर्यंत माहिती नाही. तुम्ही म्हणा असं कसं, तर ती वास्तविकता आहे. मला अजूनही माहिती नाही की महिन्याला कोण किती खाते. मला वाटलं की हे आणायचे मी ते आणते, ते द्यायचे मी देते. हे कॅल्क्युलेशन आम्ही ठेवलेलंच नाहीये. ही गोष्ट वेगळी की ही माझं हौस असल्यामुळे आम्ही करतोय. बऱ्याच जणांनी मी अगोदरही सांगितले की फॅक्टरी ओपन केली आहे, तो विषय वेगळा. आमचं जे ध्येय ते कुक्कुटपालन आहे, आम्ही पालन करतोय. त्याच्यामुळे माझ्या याच्या प्रमाणेही तुम्ही जाऊ नका, कारण पालन करते मी. पालन पोषणमध्ये काही गोष्टी 19-20 होऊ शकतात, पण जर तुम्ही फक्त व्यवसायाच्या दृष्टिकोनाने बघत असाल, जर तुमचा फोकस फक्त आणि फक्त कुक्कुटपालन असेल, तर ही पण गोष्ट तेवढीच खरी आहे की जरी मी बोलली की कॅल्क्युलेटेड सगळं तसंच होत नाही, पण कॅल्क्युलेशन ठेवणं पण गरजेचं आहे. लिखाण तर मी पण करते की किती गोष्टी आल्या, अंडे किती जात आहे, किती प्रॉफिट होतोय. एक पेज प्रॉफिटचं असतं, एक पेज खर्चाचं असतं. हे पेज असणं गरजेचं आहे. ही सवय करून घ्या. हे म्हणजे महत्त्वाची ही गोष्ट. मी ह्या गोष्टी लक्षात ठेवा, बारकावे सगळे. आणि त्यातल्या त्यात नवीन असाल तर एकदमच मोठ्यापासून सुरुवात करू नका. नक्कीच करा, अगोदर कॅल्क्युलेशन करा, सगळ्या माहिती जमा करा. थोडीफार अनुभव असणं, थोडंफार माहिती असणं खूप गरजेचं आहे कुठल्याही व्यवसायात पडताना. कारण असं नको व्हायला की नंतर तो व्यवसाय बंद पडण्यापेक्षा अगोदरच तुम्ही ते व्यवसायाचा बारीक अभ्यास करून घ्या, बारीक डिटेल्स काढा, 4 लोकांना भेटा, 4 ठिकाणी फिरा, 4 शेड फिरा, त्या लोकांशी बोलणं चालणं ठेवा की काय कसं तुम्ही पाळताय, काय करताय. प्रॅक्टिकली डोळ्या खालून घाला. 1-2 दिवस प्रत्येक शेडवर घालवा. सगळ्यात मोठं नॉलेज तुम्हाला तिथंच मिळेल, कारण तुम्हाला प्रॅक्टिकली बघायला मिळेल कसं आहे काय. यूट्यूबच्या याला बोलू नका, कारण बघा माझ्या याच्यामध्ये खूप गॅप होत असतो. कारण का, मला फक्त हा माझा इन्कम सोर्स बनवलेला नाहीये मी की माझे व्हिडिओ दर महिन्याला इतके जायलाच पाहिजे, दर आठवड्याला जायलाच पाहिजे. हे माझं काहीच असं नाहीये. मला फक्त मदत करायला आवडते. कुक्कुटपालन हा माझा आवडीचा विषय आहे, त्याच्यानुसार माझं चालू आहे. पण माझे व्हिडिओ तेच असतात जे उपयुक्त असतात. उगाच व्हिडिओ काढायचे म्हणून मी व्हिडिओ काढत नाही, हे मी वारंवार सांगते.
बरेच जण तर मला असंही बोलले की मॅडम तुमच्या एवढ्या दिवसांमध्ये खूप सबस्क्रायबर कमी आहेत. जेवढे आहेत ना माझे तेवढे माझे लॉयल आहेत हे मला माहिती आहे. आणि माझं हे जनितार्थ चालू आहे. माझं इन्कम सोर्स याच्यावर नाही आहे. खरं सांगते, मला फक्त याच्यातनं पैसा काढायचा आहे म्हणून मी व्हिडिओ बनवत नाही आहे. तसं जर राहिलं असतं ना तर दर आठवड्याला माझे 3-3, 4-4 व्हिडिओ राहिले असते. ॲक्च्युली माझं बॅकग्राऊंड आहे, माझं वेगळं आहे, माझी मुलं वगैरे, माझी प्रायोरिटी दुसऱ्या पण आहेत म्हणून माझे व्हिडिओनाही उशीर होतो. पण जेव्हाही व्हिडिओ येतो ना तर काहीतरी मला प्रश्न विचारलेले असतात किंवा काहीतरी मला आजचा जसा व्हिडिओ होता संध्याकाळ झालेली आहे पण मला इतके कॉल्स येत आहेत सध्या की त्या कॉल्सला आन्सर करणं खूप गरजेचं होतं. त्याच्यामुळे मी आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. ॲक्च्युली कधी पाऊस कधी काय असं होतं आहे पण तरी पण मग मी व्हिडिओ म्हटलं ठीक आहे उशीर होतोय, जमलंच तर मी हेही ठरवलेलं आहे की घरूनच व्हिडिओ बनवणार. असं जर वातावरण राहिलं तर बाहेर शूट करणं शक्य नाही होत. तर मी तुम्हाला हे सांगू इच्छिते, सगळ्या गोष्टी झाल्या. मेन गोष्ट हीच आहे की तुम्ही जर नवीन असाल तर विचार करून यात पडा. कुणाचंही ऐकू नका, फसवू नका. कोणीही काहीही फसवलं तर फसवू नका. विशेष म्हणजे हेच माझं वारंवार सांगणं आहे तुम्हाला की खूप फ्रॉड्स होत आहेत. पेपरमध्ये काय येतंय, कुठे काय येतंय ते ऐकून खूप वाईट वाटतं आणि त्यांचं ऐकून बरेच जण किंवा कोणी काही वाढवून चढवून सांगतं त्याच्यानुसार इकडे येत आहे. तर तसं करू नका. ठीक आहे, व्यवसाय माझ्याकडून तुम्हाला काही मदत हवी असेल तर मी नक्कीच करायला तयार आहे. तर त्याच्यासाठी जेही काही तुमचे कॉल्स असतील, मेसेज असतील ते व्हॉट्सअप ग्रुपवर आपले बरेचसे असे बंधू आहेत. मी आवर्जून सांगेल की कधी कधी तर माझीही गरज नाही पडू देत ते की मी व्हॉट्सअप ग्रुप पाहण्याच्या अगोदर त्यांचे उत्तरं दिलेले असतात. याच्यासाठी मी खरंच खूप धन्यवाद करते सगळ्यांचेच. कारण मला सगळेजण म्हणजे मोठे असतील लहान असतील सगळे सांभाळून घेतात. बऱ्याच जणांना परिस्थिती माहिती असेल नसेल माझी पण सगळे खूप छान मदत करतात. खूप छान पद्धतीने व्हॉट्सअप ग्रुपचे हे चालू आहे आपल्यावाला. त्याच्या बाबतीत मलाही खूप आनंद आहे. असंच सगळेजण जॉईंट व्हा. मी लिंक शेअर करते, लिंकला पाहून जॉईंट झाले तर व्यवसाय करा. सगळ्यांसाठी कॉंग्रॅच्युलेशन. जे नवीन येत आहेत त्यांच्यासाठी. वातावरण चेंज होतंय, वातावरणाच्या चेंजेसमुळे काही प्रॉब्लेम पण होणार आहेत आणि काही पॉझिटिव्ह गोष्टी पण होणार आहेत. त्या पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह गोष्टी घेऊन नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करेन. कारण ते व्हिडिओ पण खूप महत्त्वाचे आहेत. आज शक्य नाही म्हणून दुसरा व्हिडिओ मी शूट करत नाही आहे. पण आपला नक्कीच नवीन व्हिडिओ लवकरच येईल. तर चला आपल्या चॅनलला बनून राहा. इथपर्यंत माझे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय छत्रपती शिवाजी महाराज.